नमस्ते. उपवासासाठी झटपट रताळी शिजवून कशी खायची ते मी आता दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. हे रताळी आहेत. हे उपवासाला खायची, म्हणजे कोणत्या पण उपवासाला रताळी चालतात. आता मी तुम्हाला आहे ना शिजवून कशी खायची ते मी आता दाखवणार आहे. त्यासाठी हे मीठ आहे आणि हे पाणी आहे. हे मी धुवून घेतलंय आधी, असं साधा म्हणजे अख्खा धुवून घेतलाय. पण कसं माहिती आहे, हे मध्ये हे आहे ना खाच आहे ना, त्याच्यामुळे काय होतं, मध्ये माती असली तर त्याच्यासाठी आहे ना कापून परत ह्या फोडी धुवायच्या. ही मध्ये मध्ये माती असते ना, ती जात नाही. आता मी तुम्हाला कापून फोडी करून दाखवते धुवून. हे असं कापायचं. ही अशी मध्ये माती असते ना, त्याच्यामुळे काय करायचं, अशा फोड्या करायच्या, नंतर धुवायचे परत. हे असं खराब असलेलं आहे ना, हे आधीच कापताना टाकून द्यायचं, मग शिजल्यावर प्रॉब्लेम नको म्हणून. बरोबर तर कापलेला खराब झालेला भाग तेवढाच कापायचा असा. अशी रताळी कापून आहे ना अशी मस्त स्वच्छ धुवायची, अशी फोडी करायची आणि आपण आहे ना कुकरला लावायची. त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतायचं, म्हणजे त्याची 4 शिट्या करून घ्यायची. असं थोडं पाणी ओतायचं, म्हणजे पाणी आटलं नाही पाहिजे ना, म्हणून तेवढं पाणी ओतायचं. आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडं चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचा. खायला किती छान लागतात. रताळ्याच्या कचोऱ्या पण मी दाखवलेल्या आहेत. रताळ्याची कचोरी, रताळ्याची पोळी सगळे म्हणजे दाखवलेले आहे डिश मी. ही आता तुम्हाला साधी सोपी पद्धत दाखवली. आता याला 4 शिट्या करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते, म्हणजे एकदम साधी आणि सोपी डिश, पटकन खायला. आपला कुकर खोलून बघूया. रताळी शिजायला ठेवली होती मीठ टाकून. मस्त शिजले आहे. आता काढून आहे ना अशी काढून घ्यायची आणि खायची. रताळी मस्त कुकरला लावली, 4 शिट्या झाले. आणि आता आपण खाताना आहे ना फक्त साल काढून खायची. याची अशी साल काढायची, अशी साल काढायची आणि अशी फोडी खायची बटाट्यासारखी. छान लागतात.